कोंकणी आमगेल मातृभाषा आमची गेली संस्कृती चेडू बाळा शिकयाती। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका। हिंदी इंग्लिश मराठी विंगड भास उल्लयाती घरकडक्या दाने कोंकणी उल्लोकाची। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका। मेकअप करी तू काजळ लिपस्टिक लाई सानू तिळो करी निडलर केदनाई। मेकअप करी तू काजळ लिपस्टिक लाई सानू तिळो करी निडलर केदनाई। घाला तुम्ही चुडीदार घाला तुम्ही जीन्स उडगासा असो नवर कपडा कास। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका। खायाती तुम्ही नूडल्स बर्गर पिझ्झा चेडूवाला या तूप घालेल पेज। खायाती तुम्ही नूडल्स बर्गर पिझ्झा चेडूवाला या तूप घालेल पेज। आवाळ्याची कडी तोळणू हापोळ वडी घरान तुल्यांक रांदप कोरनू वाडी। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका। फुरसत फेसबुक आणि व्हॉट्सअपाक आंगणा तुळशी घाली सद उद्दाक। फुरसत फेसबुक आणि व्हॉट्सअपाक आंगणा तुळशी घाली सद उद्दाक। आमची गेली संस्कृती कोंकणी भाषे महती चेडू बाळानो तुम्ही समजून घेयाती। अरे ऐका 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 चेडूवानो ऐका आमगेले संस्कार तुम्ही शिका।